काय रे ना तू अनु कशी आस रे थांबा कळत नाही तुका बोला मी देतलंय ना तुझ्याकडे काय पुन्हा पुन्हा जावा पुन्हा हे सगळं डिलीट करतो या हैसून राहा रे मावशी मावशी म्हातारी इली असं करा हे हाय हात कशा करू हवे एकटं तो ह्यात नाही मी यालाच घेऊन सरळ वाकडो तिकडं धरायचो ना काय गो पुष्पा अजून येत असं काय रे काय हो कधी होय होय वाटता नरम नरम चाललेली असा वाटता तू का धयात राहा खाणं धयात राहा लोकांना सो एवढे कार सो वाटता बापसा सारखोच वाईट दिसता तो सोबत अरे या पुण्या वयाच असा काय गो पुण्ये माझ्यासारखं तुका वाटता 4 डोळे लागलेले दिसत होय गो पुष्पा मारागड्याला त्याचा काय तर बघा येळा रक्त कमी झालं असं ऐकलंय होय गो गो पुष्पा कॅमेरा लागताना सोडू काय याचा मार दे का मारा मरा तुम काय काय उपयोगाचे ना घालवलात माझा आई तो एवढी सगळी जण इल्ला तर नमस्कार मित्रांनो सकाळी बघितलं पलटण इली ती आणि पलटण नाही करा माझी बहीण आणि इली वळीवड्यात ना आणि चैतन्य दीपिका पण इली आहेत आणि आता पूनमनी इली आहेत राखी बांधासाठी इली आहेत आणि पुष्पाने वर्षाबरोबर गेला वर्षाच्या वांगडा कारण वर्षा अडवलीत गेला भावाक राखी बांधा तर त्यामुळे नाही तर परत विचारशा पुष्पा खाया म्हणून तर पुष्पाने वर्षा अडवलीत गेल्यात तर चला आणि आता साक्षी पण इला तर आता चला बघूया आणि तुमची आपली पूनमताई रांगोळी काढते मन लावून काढते अगदी चष्मा लावून चष्मा विस्मो लावून काढता बरोबर काढा हां होय तर चला ही मधी मधी नाचला ना तुमची बहीण हे बहीण काय तुमची नंदन बघूयात नंदन वर चेअर ओव्हर कर बहिणी गिफ्ट काय आणलं ती गिफ्ट घराकडे कसा काय भानगड गिफ्ट आयडिया त्या पिशव्यात हा बरोबर आणि या बघा साक्षी हाय साक्षी नमस्कार नमस्कार मावशीची हो माझी आहे चल माझी आहे मोठी बाई मोठी ताई अरे अरे ही छोटी ताई हय ग साक्षी छोटी ताई हिरड कधी बाहेर पडला म्हणजे किती भाव होत मग सांग ना 5:30 वाजता बाहेर 5:30 गवळणी सारख्या फिरता माका वाटलं 5:30 भाव होत की काय 5:30 वाजता बाहेर पडला मी बघलं बाहेर नाही पडलेलं तेव्हा माझा तो भाव येत होतो ना म्हणून तयारी करून राहिलेलं लांबसून भाव येत होतो मग गिफ्ट जमा किती आली अरे 100 वाली डेअरी मिल्क ही 40 वाली दुसरी ही 40 वाली 100 वाली घराकडे बाकी 100 वाली हय आणायची ना इसारलंय ना आधी खाऊन बघूया तुमच्याकडची डेअरी खाऊन बघूया मस्त लागतं काय कशी ती पाटावर चादर कार खायची निघाल आमका कायची गावाची ना ती घाल ती वाली खालची ती हे तुझे ही बघी तर ही आमची बहीण मोठी बहीण परत विचारशा परत नवीन सबस्क्रायबरांका माहित नाही परत नवीन सबस्क्रायबर त्यांना माहित नसता ही मोठी बहीण
पिंकी ताई, ही 2 नंबर बहीण पूनम ताई, ही जरा गाडी घालता ना. आणखी तिसरी आहे ती तकडे एका गेली अडवली. आणि आमचा साक्षी क्लास नंबर. या जरा बोलक्यात म्हणाल. लया हा पटापटा बोलता. काय चाललं सगळा दिसतला व्हिडिओ. आणि थोबाडायचा काहीच नाही, पावडर लावलं असती बघ. थोबड तू लाव मग ते दोन्ही वजन. काका मी पावडर कधी लाईतच नाही. पिंक्या बस गोरा दिसता. तू आज काळा दिसतो चष्म्यामुळे. मी असं नाही काळा. देवाचं देव काळ आजूक मारी धकडी या वारे. गिफ्ट खास त्यांका ऑनलाईन मागवलेला, फक्त माका वेळ नाही व्हायचं. जरा बस चला करून द्यायचा. थांबा रे. तिघजण बसलं असतं, पण कसा माहितीये कॅमेरामन साक्षी आधी भाजी ओव्हन बिवण मग गुगल पे करशी जमणार नाही. आमच्याकडे गुगल पे पण नाही, फोन पे पण नाही आणि गुगल नाही. चल मग आता यांच्यासाठी गिफ्ट आपल्याकडे तयार आहे. आपल्याकडे गिफ्ट हे तुम्ही असे पाठी उभे राहा. बॉडी कर माझी बॉडी कर साईडची बॉडी करला. तर हाय मित्रांनो, आज रक्षाबंधन आणि मी मुकेश गाडी आज लाईव्ह विनू असतो तर लाईव्ह करून गेला असता ना. काय त्यांनी काय जरी म्हटलं तरी भडकाचा नसता. अशी अशी सरळ हा तू तर जरा साईड असे असे उभे राहा. तर असं म्हणतात की काय म्हणतात तर काय मध्ये एक माणूस त्याच्या पाठी का रे. तर असं म्हणतात सगळ्याच्या पाठी कोण नाही कोण असतात, तर माझ्या पाठी हे बघा बिंदास. माका भीती नाही कधी बॉडी गार्ड होते माझे. बघा आज पण कसे खडो दाण बॉडी गार्ड भारताने छातीत पोरग्यांच्या फक्त वाई जरा मामा गाई घालता. गाई नाही घालते काहीतरी सांगा. तर आमची सुरुवात पहिली पिंकी ताई पासून सुरुवात. हवी घराकडे वापत एवढी बांधतो नाही भरावचा. काय कर नाटक कथा किती बाजू विचार नक्की आता जाऊन आणखी अंके बाय म्हणजे पाया पडतात. थांबा बहिणीच्या राखी उलटी ही माझी मोठी बहीण. परत पुन्हा सांगितलं काय सांगायचं. तुम्ही दुसऱ्या बाजूक राहा. काय नाही हे आमच्या पूनम ताई चष्म्यावाल्या. अरे ह्यो बघित असतो लोक कोण तो आपलं श्रवण माका मेला सांगत असता. मग अक्क्या पकड पकड 100 बहिणी माझे 150. तर बरेचशे बहिणी आहेत माझे. मुंबई पासून गावात अगं भरपूर आहेत बहिणी. ते राखी पाठवून देतात. जराशी हातात पकड. माझी बहिणी आहे बसलेली. एक बहीण गेली तिकडे. आपणच काले बघला तर बहिणी पाया पडत. हे बघ बेबू ताईचं. चल ताई आणा का बांधायची सगळ्यांना गिफ्ट. अरे बाबा खय डरतो वाकडो तिकडो. डर नाही सरळ गोटाड घे. हा शाबास. थांबा थांबा म्हणजे पुन्हा कॅमेरामन येता. किती 3 काय तर भरू नको थोडासा पप्पा बरा. ह्यो भाव असो की ह्यो मागान मागान राखी बांधा म्हणता. हा बरोबर आहे. आज भरलेलं दिसा कोय वाटा कव्या बहिणी 100 तशी. गोड आवडत नाही. हा शाबाश शाबाश. अरे अरे बहिणी कोंबल्या हा गो राखी तुझ्याकडे.
हात भरलेलो दिसा कोय बाकी काय नाही होय ना हा, माझ्यासारखं देऊ बघा. आणि आपलं ओमकार इलो खाया हो बघ शाबास ओमकार इलेलो भाऊ सगळे इले तुझे पैसे नाहीत खाली येतो पैसे ह्याचे सांगतो ह्याचे त्याचे मी गुगल पे केलंय. कोण्या कोण पेडा रे मी गायत नाही चैतन्य बाय कधी बांधली चैतन्य हे बस कसं काय तू आता थांब यो भाऊ जरा रागावणार हो हा. सुंदर प्रकाश सूर्य देतो सरळ बोल सुंदर ही चांदण्या येत नाही होतो अजून एक दोन हवे होते. घराकडे मॉपती सगळी बांधतात बाय प्रेमान बरं होतं बायचा दुपारी भरला नव्हता पोट कापा काता म्हणजे ही बहीण बरी आहे आपणच आपल्या भावाक भरूचा टाकून आपण आधी खाऊन घेऊया झाला गिफ्ट हे गिफ्ट अरे असत नाही गिफ्ट काहीतरी देवप्पा आले हा? देवप्पा आले खिशात हात घालता सांग ना बाय मी नोकरीक लागले की तुका नक्की देणार म्हणून. तर आमच्याकडे एक पद्धत अशी की ह्याचा त्या काय बघा या बघा 420 बनवले जास्त आवडू नको सर्क्युलेशन नको या पुढे म्हणजे रक्त विक्त सगळं टाकणार काय सांगता हो पैसे मी आणले नाही तुझ्या बांचल चल आमका गुगल पे करा मी देईन दुकानात घराकडे जाणार ते बाबांकडे माग मी नाही लागणार तुका सांगता येत नाही घराडे होती हा गौतलू मी चाललंय मग उगा थांबवल मला चला बाय बाय साक्षी आपली पिशी घेऊन फिरतात किती पुन्हा होतोय ते बघताय पाचीलच आहे काय रे हात मिळून चांगलंय अरे पाया बी यो अवीचं भाव लहू यो अवीचं भाव लहू माप जायला किती राखी ते कोण एवढं झाले उद्या दोन तीन येऊची हो बाबा रे माझी मोजू यादी किती येते आता जे अर्धा डझन झाले याच्या हातात मापत राखी रे थांबा हे भाऊ दोन असे आहेत हे दोन भाऊ असे आहेत की यांका बहिणी मॉप हवी आहेत होय ना रे हे किती हवी आहेत बहिणी यो मॅ रव जाशी काय लंबड बघ एवढं झालं तर अशा प्रकारे आमचा रक्षाबंधन झाला होय ना रे अजून एका राखी कमीच पडतं. तर मित्रांनो अशा प्रकारे आमचं रक्षाबंधन झालेला बहिणींनी राखी बांधलेली राखी रवली तर पूनमचे भाव आमचे भरपूर आहेत माहितीच आहेत तुमका भाऊ बीजे बघितलं असे हो ना चष्मा लावून बघा कसा. तर चला मेनू काय आज मेनू जा असाच खाली जा गाणं होऊ देत गाणं लवकर लवकर सुंदर ही फुले तशी आम्ही